डिस्चार्ज झाल्यावर मी रिलिवामध्ये अपॉइंटमेंट घेतलं आणि रिलिवामधनं मला व्हिडिओ कॉलिंगमधनं शिकवत होते आणि व्यवस्थित आणि सुंदररीत्या शिकवत होते. मला हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज झाल्यावर खूप अशक्तपणा आणि खूप म्हणजे असं ताकद नव्हती आणि ज्या अपॉइंटमेंट केलेल्या मॅडम होत्या त्या खूप सुंदररीत्या आणि चांगल्या पद्धतीने समजून शिकवत होते आणि त्याच्यामुळे मला खूप रोज बरोबर शिकून मला आता व्यवस्थित झालेलो आहे. श्वास घ्यायला जो त्रास होत होता तो पण क्लिअर झाला आहे आणि त्याच्यामुळं मला खूप चांगलं वाटतं आणि मी एकदम आता व्यवस्थित झालेलो आहे आणि मॅडमने पण चांगल्या रीती शिकवले आहे आणि त्यामुळं मला खूप चांगलं झालेलं आहे आणि मी दुसऱ्यांना पण त्याच्याबद्दल सांगेल की बाबा हे रिलिवा हे चांगलं आणि चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि त्यांचे जे शिकवणारे आहेत ते खूप चांगल्या रीते शिकवतात.